तुमचा रेस्टॉरंटचा व्यवसाय असेल तर त्यावेळेला तुम्हाला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे की हा लाईव्ह बिझनेस आहे। जसं आपण लाईव्ह नाटक बघतो तसा हा लाईव्ह बिझनेस आहे। नमस्कार, मी शेफ सत्येंद्र जोग आणि तुम्ही पाहताय अनलॉक मंत्रा। सर्वप्रथम तुम्हाला कुठल्या प्रकारच्या खाद्य व्यवसाय करायचा आहे ते तुम्ही निश्चित करा। जसं अगदी ढोबळ मनाने सांगायचं झालं तर एक रेस्टॉरंट, फास्ट फूड सेंटर, कॅटरिंग सर्व्हिसेस, सध्या नवीन चालू झालेली कन्सेप्ट म्हणजे डार्क किचन किंवा क्लाउड किचन, त्याच्यानंतर कॉर्पोरेट किचन, त्याच्यानंतर सेंट्रल किचन, असे खाद्यपदार्थांचे अनेक व्यवसाय असतात। त्यातला तुम्ही नक्की कुठला व्यवसाय करणार आहात हे आधी तुम्ही निश्चित करा। त्यानंतर त्याच्यातलं तुमची स्पेशालिटी काय असेल हे तुम्हाला नक्की करायचं आहे आणि त्या अनुषंगाने तुमचे स्पेसिफिक कस्टमर कोण आहेत हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे। तुम्ही एकच प्रॉडक्ट सगळ्या प्रकारच्या ग्राहकांना विकू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला तुमचे अपेक्षित कस्टमर कोण आहेत हे तुम्हाला आधी नक्की करायचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं मार्केटिंग त्या अनुषंगाने करू शकता। आत्ताच्या या अस्थिर स्थितीनंतर तुम्हाला जर का तुमचा यशस्वी खाद्य व्यवसाय उभारायचा असेल तर त्याकरता तुम्हाला तुमच्या व्यवसायाची एक विशेष अशी ओळख निर्माण करावी लागेल, जेणेकरून त्या वस्तूचं किंवा त्या पदार्थाचं नाव आलं की ग्राहकांच्या समोर तुमचा ब्रँड किंवा तुमचं नाव लक्षात आलं पाहिजे। त्यासाठी तुम्ही तुमचा मेनू जेव्हा क्रिएट कराल त्याच्यामध्ये तुमची ब्रँड आयडेंटिटी म्हणून तुमचा फक्त एक किंवा दोनच पदार्थ असले पाहिजेत, जेणेकरून ती तुमची ओळख बनली पाहिजे आणि त्याभोवतीच तुमचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग हे क्रिएट झालं पाहिजे। त्या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या संभाव्य ग्राहकांपर्यंत पोहोचणं जास्त सोपं होईल। हल्ली नव्यानेच उदयास आलेला अजून एक खाद्य व्यवसाय म्हणजे क्लाउड किचन किंवा डार्क किचन असं आपण म्हणू शकतो, जे फक्त तुम्ही ऑनलाईन ऑर्डरिंगवर तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता। तुम्ही असे कितीतरी ब्रँड बघितले असतील की जे फक्त डिलिव्हरी करतात, ते त्यांचं ब्रँडिंग करतात, मार्केटिंग करतात, त्यांच्या प्रॉडक्टवर खूप जास्त रिसर्च करतात, ते प्रॉपरली डेव्हलप करतात आणि अतिशय कमी ओव्हरहेड्समध्ये ते अमेझिंग असा बिझनेस करतात। त्याचं कारण एकच आहे की त्यांनी त्यांच्या प्रॉडक्ट डेव्हलपमेंटवर खूप जास्त खर्च केला आहे, परंतु त्यांनी भांडवली गुंतवणूक जास्त केली नाही आहे। त्यांना खूप मोठं प्राईम लोकेशनवर जागा घेण्याची गरज नसते, ते कुठेही ऑफ साईडला, फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला त्यांची जागा भाड्याने किंवा विकत घेऊ शकतात अतिशय कमी किमतीमध्ये आणि तेच पैसे, तीच इन्व्हेस्टमेंट ते मार्केटिंगसाठी वापरतात आणि आपल्या ब्रँडला एक आयडेंटिटी क्रिएट करून देतात। आणि जे तुम्ही आत्ता फूड डिलिव्हरी बिझनेस आपण ज्याच्याबद्दल बोलतो नेहमी, तो ह्या अशा पद्धतीने तुम्ही अगदी सहज रीतीने करू शकता। तुमचा रेस्टॉरंटचा व्यवसाय असेल तर त्यावेळेला तुम्हाला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे की हा लाईव्ह बिझनेस आहे। जसं आपण लाईव्ह नाटक बघतो तसा हा लाईव्ह बिझनेस आहे। एकदा ग्राहक तुमच्याकडे आला की त्याला तुम्ही परत पाठवू शकत नाही। ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपल्या किचनची कपॅसिटी काय आहे, आपली मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी काय आहे, आपण कमीत कमी वेळामध्ये कसे ग्राहकांना खाद्यपदार्थ देऊ शकतो, ह्या सगळ्याचा विचार करून तुम्हाला तुमचा मेन्यू, तुमचं रेस्टॉरंटचा सेटअप, त्याचं इंटिरियर आणि तुमचं मार्केटिंग हे तुम्हाला त्या पद्धतीने करायचं आहे। कारण एकदा ग्राहक तुमच्याकडे येऊन जर का नकारात्मक विचार घेऊन गेला तर तो परत कधीच तुमच्याकडे येणार नाही। खाद्य व्यवसाय म्हटलं की लोकांना फक्त रेस्टॉरंट किंवा अगदी बोलीभाषेत म्हणायचं झालं तर ज्याला आपण हॉटेल म्हणतो, हा एकच प्रकारचा व्यवसाय नजरेस येतो किंवा दिसतो, किंवा फार फार तर कॅटरिंग व्यवसाय। ह्या व्यतिरिक्त खाद्य व्यवसायामध्ये अगणित अशा संधी उपलब्ध आहेत। आत्ता आपण मगाशी काही मोठ्या रेस्टॉरंट चेनची नावं घेतली किंवा आणखीसुद्धा बऱ्याचशा उपलब्ध आहेत। ह्यांना खूप मोठ्या प्रमाणावर खाद्यपदार्थांची गरज असते, कारण ते त्यांच्या किचनमध्ये काहीच बनवत नाहीत। त्यांना सगळे खाद्यपदार्थ तयार बनवून द्यावे लागतात, तेव्हा ते फक्त तिकडे गरम करतात आणि सर्व करतात। आमचे क्लायंट आहेत जे एका सुप्रसिद्ध वडापावच्या ब्रँडसाठी त्यांचं बॅकएंड किचन सांभाळतात आणि साधारणपणे महिन्याला 30,000 किलो बटाटे वड्याचा मसाला बनवून देतात। म्हणजे याच्यामध्ये केवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे हे तुम्ही बघा। फक्त हा बिझनेस तुम्हाला समजला पाहिजे आणि तो तुम्हाला कुठे मिळेल हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे। त्याच पद्धतीने लोणचं बनवण्याचा व्यवसाय आहे। माझा एक मित्र आहे, तो फक्त दरवर्षी मार्च ते जून ह्या महिन्यामध्ये टनावरी कैरी विकत घेतो। त्याला फक्त मीठ आणि हळद लावून ती सुकवतो आणि नंतर वर्षभर विकतो, जे लोणचं मॅन्युफॅक्चर करतात त्यांना।
जसं आपल्या सर्वांना CCD माहिती आहे किंवा स्टारबक्स माहिती आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की तिकडे कॉफी मिळते किंवा काही स्नॅक्स मिळतं. ते नक्की काय विकतं ते कोणालाच माहिती नाही आहे, पण ते ॲक्च्युली एक्सपिरियन्स विकतात, ज्या कारणामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा तिकडे जावंसं वाटतं. कारण तशीच कॉफी किंवा तसेच थोडेफार स्नॅक्स आपल्याला दुसरीकडेही मिळू शकतात, पण आपण तिकडेच का जातो? कारण त्यांचं एक ॲम्बियन्स, तिथला असणारा स्टाफ, त्यांचं वागणं बोलणं, त्यांची काम करण्याची पद्धत, हे सगळं आपल्याला चांगलं वाटतं, आपलंसं वाटतं, म्हणून आपण तिकडे जातो.